संपूर्ण राज्यात सध्या दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी होते। मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील माणगाव इथं आलो आहे आणि माणगाव हे तीर्थक्षेत्र आहे। इथे मोठ्या प्रमाणात जी गर्दी आहे ती इथे दिसते। हजारो भाविक हे संपूर्ण वेगवेगळ्या भागातून आले आहेत। बघितलं तर गोवा राज्य असेल, कोल्हापूर, कर्नाटक या राज्यातून मोठ्या प्रमाणात हजारो भाविक हे झालेले आहेत आणि इथे मोठ्या प्रमाणात जी गर्दी आहे ती झालेली आहे। या दत्त महाराजांचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक सध्या नतमस्तक होत आहेत आणि आता बघितलं दत्त जयंतीचा हा उत्सव सोहळा आहे तो मोठ्या प्रमाणात इथे सुरू आहे। त्यामुळे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष हा सध्या सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे भाविक घेऊन श्री दत्त महाराजांच्या चरणी लीन होत आहेत। सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, माणगाव, सिंधुदुर्ग।
ह्या सोडू नका पडात सगळा रेकॉर्ड होऊन जाईल. हाडते काय काय हाडते तुका समजता आमका समजता ना होय
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 4200 नंबर पुढे या 4200 पुढे या मुलगी अडकली आहे चला हा मुलगी सापडली दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गाणं गाय बा आपला जप चालू राहू द्या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 4900 पण नंबर पुढे या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा सावकाश या नंबर पुढे या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 तोपर्यंत जेवण घ्या म्हणे जेव्हा जेवलंय दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या स्वामींचा मुक्ती झाला हो आज आता आपण त्यांचा जप करूया श्रीपाद श्री वल्लभ नारायण दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेय
दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा 4,500 त्याच्या पुढचे असतील सगळ्यांनी या 4,500 फक्त धक्का मारू नका 4,500 त्याच्या पुढचे 4,700 श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा बोला श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा आपण सर्व भक्त भक्तांचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो तुम्ही जर असं थांबला नसता किती वेळ झाला असता तुमच्या मनापासून संस्थेतर्फे कमिटीतर्फे तुमचा आभार आपल्याला चालू राहूया 4,500 4,600 पुढे या श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथ कृपाकरा 4,700 4,700 4,800 4,800 4,900 4,800 4,900 पुढे या श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती
सरस्वती सद्गुरुनाथानि पाकरा श्रीनाथ श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथानि पाकरा श्रीनाथ श्रीवल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथानि पाकरा आता लवकरच निर्गमनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर ज्या भक्तांचा प्रसाद राहिला असेल ठिकाणी सोबत असो किंवा नसो त्यांनी पुढे या. एकदा रांग संपली की आपला जेवणाचा कार्यक्रम बंद होणार आहे. प्रसादाचा कार्यक्रम बंद होणार आहे. श्रीपाद श्री वल्लभनरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथानि पाकरा श्रीपाद श्री वल्लभनरहरि दत्तात्रेय
सर्व भक्तांचा पुण्याच्या मनापासून आवाज संस्थेच्या आवाज सर्व त्या तुम्ही सहकार्य केलं त्याबद्दल दत्तकृपा तुमच्यावर बसत राहू. दत्तनामासाठी ऑक्टोबर आपण या परिसरात हात चालू राहूया. आता कोणाचं आता सुरू होत आहे सर्व बंधना दत्तावर विनंती आहे हरिओम श्री गुरुदेव. काय म्हणताय सर?
आपल्या लोकांची सांगितलं तरी नाही घ्यायचं, पंड्यात सांगितलं तरी नाही घ्यायचं. आणि माणूस ऍक्टिव्ह राहतो त्याच्यामुळे. काय करायचं
Thank you.
जरा तिकडे सरकून बस. जास्त पण नको. जरा पुढं बस.
सर्वकार्येषु सर्वदा नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जुहाग्रे सर्वविद्याप्रदा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् शरणागतदीनार्तपरित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तुते भरतकुलभाग्यकलिके भावरसानन्दपरिणता सारे जगदखिलमोहनकले जय जय रङ्गाधिदेवते देवी कैलासराणा शिवचन्द्रमौळी फणीन्द्रमाथा मुकुटी झळाळी कारुण्यसिन्धो भवदुःखहारी कृतवीणशम्भो मचकोणधारी मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये आपदामपहरतारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम
सीताराम चरणी लक्षणा गो राजाराम चरणी लक्षणा सीताराम चरणी राजाराम चरणी सीताराम चरणी लक्षणा
संजय रंगात देहवा कीर्तन संजय रंगात देहवा गो सीताराम चरणी लक्षणा स्वरूपी मन है दत्ता मन है राधिका सौख्याम्हा स्वरूपी मन है राधिका सौख्याम्हा कामक्रोधाधिक धात्रिक धाम सीताराम चरणी लक्षणा सद्रूप चिन्मय नारायण रूप ध्यान सद्रूप चिन्मय
रतः परे ब्रह्मणि कलौ श्रुति कथावने करात् सुखमण्डलं कुमतखण्डने दण्डभृत पदप्रणतवत्सलो जयति वासुदेवो जयति श्री वासुदेव गुरुला मुनिनन्दनाला भावे आधी करुणी सांजली नमनाला संसार ताप अवगा बुधवोष माया वर्णो आता हरिकथा मनहीर माया अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय। परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वतींचं पद्य पूर्वरंगाकरता आधार म्हणून कोण या जगाचा करी परिपाळ होनी कनवाळ काळत्रयी काळत्रयी मान्य असा न वदान्य तुझ विण अन्य धन्य दत्ता दत्ता अभय तुची माऊली विश्वाची का वासुदेवाची पच्ची करीसी म्हणजे उपेक्षा करीसी। इथे कोण या जगाचा करी परिपाळ असं म्हणताना स्वामी महाराजांना शंका नाहीये किंवा प्रश्न विचारायचा नाहीये कोण बाबा या जगाचा परिपाळ करत असेल कोण असेल असं विचारायचं नाहीये त्यांना खात्री आहे की भगवान म्हणजे दत्त प्रभू अर्थात ते दत्तांचे उपासक म्हणून दत्ता किंवा दत्त पण एका भगवंताशिवाय या संपूर्ण विश्वाची जबाबदारी परिपालन करण्याची भगवंताशिवाय दुसऱ्या कोणाचीच नाही याची खात्री आहे आणि त्या खात्रीच्या स्वरूपातून तुम्हा आम्हाला विचारताय कोण या जगाचा असं विचारत असताना म्हणजे या दत्तगुरूंशिवाय किंवा भगवंताशिवाय दुसरा कोण या जगाचा परिपालन करणारा आहे म्हणजे इथे असं झालंय की काही वेळेला एखाद्याने आपल्याला प्रश्न विचारल्यानंतर आपण त्याचं उत्तर सुद्धा प्रश्नातच देतो सर्वसाधारण असा अनुभव येतो आपल्याला म्हणजे एखादी व्यक्ती समजा रोज इथे संध्याकाळच्या वेळेला आरतीला येत असेल रोज आरतीला येतात आरती झाली की घरी जायचं असं दैनंदिन नित्य ज्यांचा उपासनेचा क्रम आहे अशी व्यक्ती जर समजा एखाद दिवशी थोडा यायला उशीर झाला काही कारणास्तव आणि उशिराने आले मग पुढचा सगळा सभामंडप भरलाय म्हणून बाहेर उभे राहिले आरतीला आले आरती झाली निघून गेले काही दिवसांनी ती व्यक्ती दुसऱ्या एका रोज येणाऱ्या व्यक्तीला गाठ पडली दोघ जण कुठेतरी रस्त्यात एकत्र भेटले किंवा दुसऱ्याच दिवशी आणि जर समजा त्या माणसाने विचारलं का हो रोज आरतीला येता तुम्ही आम्ही बघतो काल कुठे गेला होता काल का नाही आलात आरतीला वास्तविक ते आले पण गर्दी असल्यामुळे मागे बाहेर उभे राहिले आरती झाल्यानंतर बाहेरच्या बाहेर निघून गेले नित्याची त्यांची मंडळींना भेटले नाहीत त्यामुळे त्यांचा समज असा झाला की हे आरतीला आलेच नाहीयेत म्हणून त्यांनी प्रश्न विचारला म्हटलं का हो काल का नाही आला कुठे गेला होता असं विचारल्यानंतर ती व्यक्ती जी रोज येते आजही म्हणजे कालही आली होती ती व्यक्ती पटकन काय म्हणता आलो नव्हतो म्हणजे तो सुद्धा प्रश्नच विचारतो आलो नव्हतो असं सहज आपण प्रश्नाचं उत्तर प्रश्नातूनच देतो काही वेळेला तसं आम्हाला इथे कोण बाबा करत असेल या जगाचं परिपालन असा प्रश्न विचारतायत असं वाटेल पण हा प्रश्न माहिती नाहीये उत्तर आणि अशा भावनेनं विचारलेला प्रश्न नाहीये इथे त्यांनी विचारताना अधिक खात्री आहे किंवा एका भगवंताशिवाय एका दत्तप्रभूंशिवाय या जगाचं परिपालन करणारी कोणी दुसरी दैवताच नाही याची पूर्ण खात्री आहे आणि मग अभंगाची रचना केली की या भगवंताशिवाय दुसरा कोण करत असेल या जगाचं परिपालन
कोण करत असेल असा प्रश्न स्वामी महाराज आम्हाला या भावनेतून विचारतात। इथे संपूर्ण विश्वाची ज्या भगवंतानं ज्या परमात्म्यानं जबाबदारी घेतली आहे, जे रोज कीर्तनाला येतील त्यांना कदाचित मला विषय सांगणं सोपं जाईल। काल आपण असं बघितलं होतं की या संपूर्ण विश्वामध्ये अशा भगवंतांच्याच प्रेरणेने निर्माण झालेल्या, सुरुवातीला काहीही नव्हतं, त्यानंतर मी एक उपनिषदातला मंत्र म्हटला होता, तस्मात् एतदस्मात् आकाश संभूतः, आकाशात वायुः, वायोरग्ने, अग्ने आपः, अद्भ्यः पृथिव्यः, पृथिवी ओषधिभ्यः, ओषधिभ्यो अन्नम आणि अन्नात प्राणिः। अशा पद्धतीने या विश्वाची निर्मिती झाली। एक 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 पंचमहाभूत असतील, 3 गुण असतील, ज्याला सत्व रज तम आपण म्हणतो। या पंचमहाभूतांचा आणि गुणांचा एकत्र संयोग झाला आणि त्यातून तुमच्या आमच्या शरीराची निर्मिती झाली। विचार करा, आकाश हे महाभूत, या महाभूताचा शब्द स्पर्श रस रूप आणि गंध या पंच विषयांशी संयोग होतो। त्यामध्ये आकाशाशी संयोग शब्द याचा होतो आणि शब्दाचा संयोग आकाशाशी झाल्यानंतर तुम्हा आम्हाला कान नावाच्या इंद्रियाची निर्मिती होते आमच्या शरीरामध्ये। असं प्रत्येकाचा विषय आहे। हे जे कान, नाक, डोळे, तोंड, हे जे सगळे आम्हाला अवयव मिळालेत ना, या सगळ्याचा या पंच विषयांशी आणि पंचमहाभूतांशी संयोग होतो। मग ही पंचमहाभूत म्हणजेच ही सगळी सृष्टी आहे आणि या सगळ्या सृष्टीचं नियमन करण्याकरता किंवा या पंचमहाभूतांच्या निर्मिती करता, या पंचमहाभूतांवर ज्यांची सत्ता आहे असा कोण आहे? या संपूर्ण विश्वाच्या वर असलेली सत्ता कुणाची आहे? तर त्याचं एकच उत्तर देता येईल, या पंचमहाभूतांना सांभाळणारा, या पंचमहाभूतांचं नियमन करणारी एक सगळ्यात मोठं भूत वर बसलंय, ज्याचं नाव आहे भगवान महाविष्णू। प्रसिद्ध श्लोक आहे, एको विष्णुर्महद्भूतम पृथक भूतान्यनेकशः त्रिलोकां व्याप्य भूतात्मा भुंक्ते विश्वभुगव्ययः। एको विष्णुर महद्भूतम, मोठं भूत ते आहे आणि त्याच्यापासून या सगळ्या पंचमहाभूतात्मक असलेल्या सृष्टीचं नियमन होतं। हाच विषय आम्हाला या अभंगातून उलगडून सांगतात स्वामी महाराज। मग या प्रत्येक सृष्टीमध्ये, सृष्टीतल्या प्रत्येक अणुरेणूमध्ये, प्रत्येक कणामध्ये जर भगवंत असेल तर या विश्वातलीच एक निर्मिती किंवा भगवंतांचाच प्रसाद म्हणून तुम्ही आम्ही सगळे आहोत। त्या भगवंतांना वाटलं आणि त्या भगवंतानी आपली लीला दाखवण्याकरता त्या परमेश्वरानं मायेशी एकरूपता संयोग केला आणि त्यातून तुमच्या आमच्यासारखे जीव निर्माण झाले। हे सांगण्याकरता भागवतामध्ये प्रसिद्ध श्लोक आहे। तुमचा आमचा जो जन्म आहे हाच मुळात भगवंतांची इच्छा होती म्हणून आहे। तुमची आमची इच्छा असून आमच्या इच्छेने आम्हाला मुलं होणं किंवा मनुष्य निर्मिती होणं, मनुष्य जन्म होणं हे शक्य नाहीये। ज्या वेळेला भागवतामध्ये प्रल्हादानं हाक मारली म्हणून भगवान महाविष्णू नरसिंह अवतारामध्ये प्रकट झाले आणि त्या अवतारामध्ये हिरण्यकश्यपूची छाती विदीर्ण केलीये, त्याच्या पोटातल्या त्या आतड्यांच्या माळा घातल्यात भगवान नरसिंहानी, त्या रक्ताने हात नख माखले, त्या रक्ताच्या चिळकांड्या इथे आयाळीवर उडाल्या आहेत, ती आयाळ सुद्धा लाल बुंद झालीये, डोळे त्याला मारण्याकरता आलेल्या क्रोधानं लाल बुंद झालेत, जिव्हा अशी लळलळतीये, थरथरतीये। अशा अवस्थेमध्ये असलेले नरसिंह त्या नरसिंहांकडे जाण्याकरता कुठल्याच देवतेचं सुद्धा धाडस होईना।
सगळ्या देवता हा चमत्कार बघत होत्या. चमत्कार म्हणण्यापेक्षा भगवंतांची लीला बघत होत्या. पण या सगळ्या देवता असून सुद्धा एकाही देवतेला पुढे जावं आणि नरसिंहांना शांत करावं. आता ज्या करता अवतार धारण केलाय, ज्या करता प्राकट्य झालंय, तो हिरण्यकश्यपू संपला. आता यांनी शांत व्हावं असं सगळ्यांनाच वाटतंय. पण वाटत असताना सुद्धा हे शांत होत नाहीयेत. मग काय करावं? लक्ष्मी देवींना पुढे पाठवलं, पण लक्ष्मी देवी ही पुढे जायला धजेना. म्हणजे काय होतं, नवरा चिडल्यानंतर, म्हणजे देवानी जी युक्ती वापरली ती मी तुम्हाला सांगतो. नवरा चिडल्यानंतर त्या नवऱ्याचा राग शांत करण्याकरता बायकोला पुढे केलं. इथे नरसिंह म्हणजे भगवान महाविष्णू आहेत. ते रागावले. ते रागावल्यानंतर त्यांना शांत करण्याकरता लक्ष्मी देवींना पुढे पाठवलं. म्हणजे नवऱ्याचा राग शांत करण्याकरता बायकोला पुढे पाठवलं. आता मला सांगा, रागावलेला नवरा आहे आणि त्याच्या पुढे बायको गेली तर किती जणांच्या घरामधला राग शांत होतो की वाढतो? हा ज्याने त्यांनी आपापल्या घरी जाऊन अभ्यास करा, इथे नको. इथे महालक्ष्मी सुद्धा पुढे जायला धजेना हो. आणि धजेना याचा अर्थ त्या जगदंबेला काहीच अवघड नव्हतं, कठीण नव्हतं. त्या जगदंबेने मनात आणलं असतं तर भगवान महाविष्णूही शांत झाले असते. बाकीच्या देवतांनाही कठीण नव्हतं. पण तुमच्या आमच्या करता, लोकसंग्रहाकरता भगवंत शांत होण्याकरता काय उपाय करावा असा सगळा विचार करतायत. आणि त्या विचारातून एकच उत्तर सापडलं की परमात्मा कितीही क्रोधायमान झाला असेल, कितीही संतापलेला असेल, तरी त्याला शांत करण्याकरता दुसरं तिसरं कोणी नाही. त्यांचे भक्त जवळ गेल्यानंतर ते शांत होतात. हा न्याय तिथे वापरून प्रल्हादालाच पुढे केलं सगळे. जा बाबा, तुझ्या करता प्रकट झाले, ही अवस्था तुझ्या करता घेतली, हा अवतार तुझ्या करता आहे, जा म्हणून प्रल्हादाला पुढे पाठवलं. आणि आपला भक्त आपल्या जवळ आलेला बघितला, हात जोडलेले बघितले, त्या भक्ताचे भाव डोळ्यामधून, त्याच्या एकंदर शारीरिक हालचालीतून बघितले आणि भगवंत शांत झाले. आणि त्या प्रल्हादाला मांडीवर घेतलं. लहान आहे हो प्रल्हाद, आणि हे अकराळ विकराळ असलेलं स्वरूप शांत झालंय. पण हात तसेच आहेत रक्ताने माखलेले, आयाळ तशीच आहे रक्ताने माखलेली. अशा अवस्थेमध्ये त्या बाळाला वर घेतलं मांडीवर. आणि भागवतात उल्लेख आहे, मी माझ्या पदरचं सांगत नाही, त्या नरसिंह देवतेनं आपल्या भक्ताला चाटायला सुरुवात केली. शांतपणानं चाटतायत, जसं गाय आपल्या वासराला चाटते ना. संध्याकाळच्या वेळेला रानातून चरून आल्यानंतर वासरू तिच्याकडे जाण्याकरता आसुसलेलं असतं, गाय वासराकडे येण्याकरता आसुसलेली असते. अशा वेळेला त्या गायीची आणि वासराची ज्या वेळेला भेट होते, त्या भेटीतून, त्या भावनेतून गाय त्या वासराला जशी चाटते, त्या भावनेने प्रत्यक्ष परमात्मा नरसिंह या प्रल्हादाला चाटतायत हो. प्रल्हादानं हात जोडले, नमस्कार केला आणि त्या भगवंतांचा आणि प्रल्हादाचा संवाद झालाय. त्या संवादामध्ये प्रल्हादानं 3 प्रश्न विचारले. भगवंता, मला माहिती हवी तुमच्याकडून. आता आपण गप्पा मारतोय ना, मग बोलता बोलता ओघाओघानं काही माहिती मिळवावी म्हणून या प्रल्हादानं 3 प्रश्न विचारले. भगवंता, मला असं जाणून घ्यायचं आहे, मला सांगा, खरोखरच औषधाने रोग बरा होतो का हो? हे प्रश्न प्रल्हाद नरसिंहांना विचारताय आणि मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही ऐकताय. मी याचं पुढे उत्तर काय झाली चर्चा ते सांगणारच आहे. पण जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळामध्ये तुम्ही प्रश्न ऐका आणि आपल्या मनामध्ये त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. प्रश्न पहिला असा आहे की खरोखरच औषधानीच रोग बरा होतो का? प्रश्न दुसरा असा आहे, खरोखरच आई वडिलांच्या इच्छेने मुलं होतात का? आणि प्रश्न तिसरा असा आहे की नौकेत बसल्यानंतर कितीही पाणी विशाल असलं तरी पलीकडे जाता येतं का? या 3 प्रश्नांचा थोडक्यात आपल्या मनामध्ये विचार करून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा.
प्रल्हादानी प्रश्न विचारले आणि प्रल्हादच बोलताय, भगवंता औषधानी रोग जर बरा होतो असं म्हणावं तर असे कितीतरी रुग्ण आहेत ज्यांच्यावर सगळी औषधं व्यवस्थित चालू असतात तरी सुद्धा ते दगावतात. त्या प्रल्हादांच्या काळातलं जाऊ दे हो, सध्याच्या आधुनिक परिस्थितीचा विचार करा. आमचं विज्ञान कितीतरी पुढे गेलंय. आज कित्येक रोगावर वेगवेगळ्या शस्त्रक्रिया आहेत, वेगवेगळे औषधं आहेत, वेगवेगळे इंजेक्शन्स आहेत. म्हणजे एकंदर उपचाराची पद्धती त्या काळापेक्षा आता आमच्या दृष्टीने आधुनिक आहे आणि मुबलक आहे. मग असं असताना प्रत्येक इस्पितळाला, प्रत्येक हॉस्पिटलला एक विशिष्ट खोली असते, ज्या खोलीमध्ये बाहेरची हवा सुद्धा एका विशिष्ट यंत्रातून येते. आपल्याला गार वाटतं त्या खोलीत गेल्यानंतर, म्हणजे हवेला सुद्धा थेट प्रवेश नाही अशी परिस्थिती त्या खोलीमध्ये असते. तो रुग्ण झोपलेला असतो, काय अवस्थेत त्याची अवस्था असेल त्या पद्धतीमध्ये तो असतो. सगळी तिथे सुबत्ता असते, सज्जता असते. त्याला जर समजा आता काही इंजेक्शनची गरज भासली तर ती सगळी व्यवस्था आहे, काही शस्त्रक्रियेची गरज भासली तर ती व्यवस्था आहे. सगळे तज्ञ असे डॉक्टर उपलब्ध आहेत, नर्स आहेत, सगळं तिथे उपलब्ध आहे. अशी प्रत्येक हॉस्पिटलला असलेली खोली, त्या खोलीचं नाव आहे ICU. सगळं तयार असतं नाव तिथे. काय नाव पण दिलंय बघा, ICU. मला वाटतं भगवंत असं म्हणत असतील त्या खोलीत गेलेल्या माणसाला, आयुष्यभर कधी परमात्मा भगवंताकडे गेला नाहीस, दर्शन घेतलं नाहीस, भगवंतांचं नाम कधी घेतलं नाहीस, आता ICU, आता तुला मी बघतो, असं भगवंत म्हणत असतील कदाचित त्या ठिकाणी. सांगायचा मुद्दा असा आहे की अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तो रुग्ण असताना, सगळी तिथे सज्जता तयारी असताना बरेचसे रुग्ण त्या खोलीतच जातात ना हो. मग औषधानी जर रोग बरा होतो तर तो का बरा झाला नाही? आई वडिलांच्या इच्छेने जर मुलं होतात असं म्हणावं तर आज कित्येक कुटुंब अशी आहेत की त्या कुटुंबामध्ये लग्न होऊन ते नवरा बायको म्हातारे झाले, मरूनही गेले, पण त्यांना मुलं झाली नाहीत. अशी कितीतरी कुटुंब आहेत. मग त्या आई वडिलांची इच्छा नव्हती का आपल्याला मुलं व्हावीत म्हणून? आणि नौकेत बसल्यानंतर जर पलीकडे जाता येतं असं म्हणावं तर मग त्या नौके, म्हणजे प्रसिद्धच आहे टायटॅनिक. आपण चित्रपट अगदी सगळ्यांनी बघितला नसेल पण निदान कथा ऐकलेली तरी आहे. मग तिथे काय कमी होतं? असं असताना सुद्धा जहाज बुडतं काय, जलसमाधी मिळते काय? मग नौकेत बसल्यानंतर जर पलीकडे जाता येतं असं खरं असेल, मग याचं काय? प्रल्हादाने विचारलेल्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला असं सांगता येईल. नाही, प्रल्हादच असं सांगतात की देवा, मला असं म्हणायचं नाही की औषधानी रोग बरा होत नाही असं माझं म्हणणं नाही. औषधानी रोग बरा होईल. आई वडिलांची इच्छा नाही म्हणून मुलं होत नाहीत असं मला म्हणायचं नाही. आई वडिलांची इच्छा असून सुद्धा कदाचित मुलं होत नाहीत, पण होतील. आणि तिसरी गोष्ट, नौकेत बसल्यानंतर पलीकडे जाता येईल. या तिन्ही गोष्टी शक्य आहेत केव्हा? जेव्हा तुझी कृपा असेल तेव्हा. ज्या वेळेला भगवंतांची कृपा असते, भगवंतांच्या मनात असतं, त्यावेळेला या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. तुमचा आमचा जन्मच भगवंतांच्या कृपेने होतो. चक्रेयेन निजेच्छया वपुरिदम शुक्रस्रजोरैक्यता. भागवतकार वर्णन करतात, चक्रेयेन निजेच्छया वपुः इदम. निजेच्छया, निज म्हणजे त्या परमात्म्याच्या, परमेश्वराच्या इच्छेने काय झालं? वपुः इदम म्हणजे आमचा तुमचा जो काही देह आहे, शरीर आहे, हे शरीर भगवंतांच्या इच्छेने झालेलं आहे. आणि त्या शरीरामध्ये भगवंतांचं अस्तित्व आहे, म्हणून आमची सगळी इंद्रिय कार्यरत आहे. मी काल एक दृष्टांत सांगितला होता संध्याकाळच्या वेळेला.
की छोटासा चंद्र दिसण्याकरता अगोदर आंब्याचं झाड मोठं दाखवलं, मग त्याची फांदी दाखवली, मग त्याची फांदी दाखवली, मग एक झाडाची पानं दाखवली आणि मग चंद्र दिसला. म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे गेले. आता थोडासा उलटा प्रवास करूया. या संपूर्ण विश्वामध्ये परमात्मा आहे, भगवंत आहे. त्याच्या इच्छेने या सगळ्या विश्वाचं कार्य चालू आहे. मग आधी भगवंतांच्या कृपेने तुम्हाला देह मिळालाय. वास्तविक हा देह जड आहे, पण या जडाला, या देहाला कार्यरत ठेवण्याकरता भगवंत याच्यामध्ये प्रविष्ट झाले. चक्रे येन निजेच्छया वपुरितम शुक्रस्रजो रैक्यता प्राणांस्तत्र निवेश येन जठरे रक्षाकृता वंदिता. ज्या परमात्म्याला, ज्या भगवंताला आमचं रक्षण करावं लागलं आम्ही बाहेर येईपर्यंत, असा असलेला आमचा देह, हा देह हलवण्याकरता, चालवण्याकरता, या देहाची इंद्रिय कार्यरत होण्याकरता त्या भगवंतालाच आमच्यामध्ये प्रविष्ट व्हावं लागलं. एकदा गंमत अशी झाली, आमची जी ही सगळी इंद्रिय आहेत ना, यांच्यामध्ये एकदा मतभेद निर्माण झाले. मतभेद म्हणजे असं झालं की डोळ्यांना असं वाटायला लागलं की आम्ही श्रेष्ठ आहोत, आम्ही मोठे आहोत. म्हणजे आम्ही बघतो म्हणून माणूस आपलं कार्य करू शकतो, असं डोळ्यांचं म्हणणं आहे. कान म्हणाले असं काही नाही, एक वेळ नजर नसली तरी ऐकू आलं म्हणजे काम भागतो, असं कानानं वाटायला लागलं. ते म्हणाले आम्ही श्रेष्ठ आहोत. ते म्हणाले तुम्ही दोघही नसता तरी सुद्धा जीभ म्हणजे वाणी असल्यानंतरच मनुष्य सगळी कार्य करू शकतो, असं तिला अहंकार झाला. असं प्रत्येक इंद्रियाला अहंकार झाला आणि आम्ही मोठे असे म्हणायला लागले. तेव्हा या सगळ्या इंद्रियांचा जो चालक मालक आहे, या इंद्रियांना चालवणारा जो आहे, तो प्रत्येकामध्ये असलेला तो चैतन्य, ज्याला जीव म्हणतात, आत्मा म्हणतात, त्या आत्म्याने असं सांगितलं, त्या प्राणाने असं सांगितलं, ठीक आहे मी आहे म्हणून मी मोठा आहे असं तुम्हाला जर म्हणायचं असेल तर असं करा, एकेकाने थोडा थोडा वेळ संपावर जा. थोडा वेळ संपावर जायचं एकेकाने. ठीक आहे, म्हणून पहिल्यांदा डोळे संपावर गेले. डोळे संपावर गेले याचा अर्थ असा आहे की दिसायचं बंद झालं, आंधळा झाला. तो आंधळा झाल्यानंतर त्याने, आंधळे असे कित्येक जगामध्ये आहेत की त्यांचे फक्त दिसत नाही ही एकच अडचण आहे, पण बाकी सगळे व्यवहार थांबलेत का त्यांचे चालूच आहे. कान संपावर गेले म्हणजे ऐकण्याची, श्रवणाची शक्ती थांबली म्हणजे बहिरा झाला. असे बहिरे, त्यांचं काही अडलंय का, फक्त ऐकू येत नाही एवढंच, बाकी सगळं त्यांचं चालू आहे. म्हणून पुन्हा श्रवणाची शक्ती आपल्या जाग्यावर आली. असं प्रत्येक इंद्रियाचं झालं. प्रत्येक जण आपापल्या संपावर जाऊन त्याला कळलं की आमच्यामुळे काहीही अडत नाही, म्हणून पुन्हा सगळे आपापल्या जाग्यावर आले. ते सगळे आपापल्या जाग्यावर आले आणि नंतर या सगळ्यांना संपावर जा असं म्हणणारा जो प्राण होता, जो आत्मा होता, जे चैतन्य होतं, त्या चैतन्याने, त्या प्राणाने, त्या आत्म्याने सांगितलं, आता असं करा, तुम्ही सगळे आपापल्या जाग्यावर आलात ना, तुम्हाला कळलं ना की मी मोठा असं म्हणण्यापेक्षा कोणीच मोठा नाही, आता असं कळलं ना, आता असं करूया, तुम्ही सगळे जाऊन आलात, आता मी थोडा वेळ संपावर जातो, असं या प्राणाने सांगितलं, आत्म्याने सांगितलं. आणि तो प्राण संपावर जायला लागला. काय झालं असेल, साधारण कल्पना करा, हा अर्थात कल्पनाच करा. तो संपावर जायला लागला अशी कल्पना करा. त्या सगळ्या इंद्रियांमध्ये शिथिलता यायला लागली. म्हणजे तो चैतन्यच निघालं म्हटल्यानंतर दृष्टी आपोआप कमी होणार, श्रवणाची शक्ती कमी होणार, वाणीची शक्ती कमी होणार, नाही सगळ्या आपल्या इंद्रियांची, या शरीराचीच शक्ती कमी होणार आणि हे शरीर उचलून नको त्या जागी नेण्याच्या ठिकाणाला त्या योग्यतेचं होणार. म्हणून सगळ्या इंद्रियांनी त्याला नमस्कार केला आणि म्हटलं तू जाऊ नकोस, बाकी आम्ही गेलो तरी एक वेळ चालेल, पण तुझं या शरीरातलं स्थान महत्वाचं आहे, अढळ आहे, तू मुख्य आहेस. बाकी सगळे गेले तरी कदाचित काही बिघडणार नाही, पण तू गेलास तर आमचं बिघडणार.
असं सगळ्यांनी या इंद्रियांनी त्या प्राणाला नमस्कार करून सांगितलं, विनंती करून सांगितलं. मला मुख्य मुद्दा असा सांगायचा आहे की तुमच्या आमच्यामध्ये सगळ्यामध्ये हा प्राण नामक जो भगवंतांचा अंश आहे, जे चैतन्य आहे, त्या चैतन्यामुळेच तुमच्या आमच्या बाकी सगळ्या इंद्रियाला नाही या संपूर्ण शरीराला काहीतरी महत्व आहे. मग ते त्या भगवंतांचं अस्तित्व जाणण्याकरता आम्हाला फार लांब जावं लागणार नाही हो. तो परमात्मा, तो भगवंत आमच्यातच आहे. त्या भगवंताशिवाय म्हणजे तो परमात्मा, तो भगवंत आणि मी, आम्ही कोणीतरी वेगळे आहोत असं नाहीच. आपण दोन एकच आहोत. फक्त भगवान आम्ही तिथे मानतो, आमच्यातला दिसत नाही, आम्हाला कळत नाही, आम्हाला ओळखता येत नाही. याचा अर्थ त्या सद्गुरूंची आमच्यावर, त्या भगवंतांची आमच्यावर अजून कृपा नाही. तो ज्या वेळेला कळेल त्यावेळेला आमची अवस्था काय होईल. संतांनी वर्णन केलंय, तू आणि मी कुणी वेगळे नाहीतच. तू म्हणजेच मी म्हणजेच तू, इतके एकरूप होण्याकरता संत काही दाखले देतात. तू अवकाश मी भूमिका, तू अवकाश मी भूमिका, तू पिंडी मी साळुका, तू पिंडी मी साळुका, सबे दोन्ही तू अवकाश मी भूमिका, तू अवकाश मी भूमिका, तू अवकाश मी भूमिका. तू पिंडी साळुका, तू पिंडी साळुका, तू समुद्र मी द्वारका, तू समुद्र मी द्वारका, द्वारका. सबे दोन्ही सबे दोन्ही सबे दोन्ही. अवकाश मी भूमिका. या संपूर्ण सृष्टीमध्ये भगवंता तुझ्याशिवाय कोणीच नाही. जसा तू माझ्यात आहेस तसा समोर असलेल्या प्रत्येक कणाकणामध्ये आहेस. नाही हे सगळं तुझंच स्वरूप आहे. तुझ्याच स्वरूपाने नटलेली ही सगळी सृष्टी आहे. या सृष्टीमध्ये दिसलेली वेगवेगळी स्वरूप ही तुझीच रूप आहेत. या भावनेपर्यंत आम्हाला जायचं आहे, पोचायचं आहे. आणि त्याच्याकरता स्वामी महाराज तुम्हा आम्हाला कळकळीने सांगताय की या संपूर्ण सृष्टीचं नियमन, या संपूर्ण सृष्टीचं परिपालन भगवंताशिवाय दुसरं कोणीच करत नाही.
मग हे आम्हाला अनुभवायला येण्याकरता, हे आम्हाला कळण्याकरता तो वेदांत, ते उपनिषद, ते तत्वज्ञान आम्हाला कसं कळायचं हो? तर म्हटलं तेच कळत नसेल तर नको कळू दे. मग त्याच्याकरता काय उपाय आहे? तर त्याच्याकरता सगळ्यात चांगला उपाय म्हणजे जो आता आपण सर्वजण करतो आहोत, तो म्हणजे भगवंतांच्या कथा, त्यांच्या अवतारांच्या कथा ऐकत राहणं. कारण भगवंत अनेक स्वरूपामध्ये प्रकट होतो, निर्माण होतो, अवतारित होतो. वास्तविक या भगवंताला, या परमात्म्याला या सगळ्या गोष्टीची गरजच नाही. तो सगळीकडेच आहे, पण सगळ्यात असून सुद्धा या सगळ्यांपासून निराळा आहे. म्हणजे जो आहे असा आम्हाला भासवतो, पण नाही हेही दाखवतो. असा असलेला तो परमात्मा, तो भगवंत, आम्ही त्याला मूर्तीच्या स्वरूपामध्ये बघतो किंवा एकंदर या सगळ्या सृष्टीच्या वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या रूपामध्ये त्याला बघण्याचा आणि शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि त्या प्रयत्नांना केव्हा ना केव्हा तरी यश येतं. ते यश येतं कशावरून? तुम्ही आम्ही ठेवलेल्या श्रद्धेवरून, तुम्ही आम्ही केलेल्या भक्तीने त्या भगवंताला प्रकट व्हावं लागतं. मग त्या भक्ती करता, त्या भगवंता करता आमचं त्या भगवंताला प्रकट करण्याकरता असलेलं प्रेम, या मूर्तीमध्ये भगवंत आहे, या सगळीकडे भगवंत आहे हे कळण्याकरता, याची ज्या वेळेला जाणीव होते त्यावेळेला निश्चित भगवंत कृपा करतो. एक दृष्टांत सांगतो आणि थांबतो. एक जण गावाहून मुंबईला गेला आणि मुंबईला गेल्यानंतर त्याने नोकरी, उद्योग काय आपल्याला सोयीस्कर जमेल असं शोधायला सुरुवात केली. आणि योगायोगानं त्याला एक नोकरी मिळाली. त्याच्या दृष्टीने त्याला पुरेसा पगार होता, सगळं व्यवस्थित होतं. तो नोकरीवर रुजू झाला आणि आता आपल्याला 4 पैसे मिळणार म्हणून त्याने एक भाड्याला खोली घेतली आणि त्या खोलीत राहतोय, जे काय असेल ते भाडं भरतोय. असं सगळं चाललंय व्यवस्थित. हा कृष्णांचा भक्त होता. आपली स्वतःची म्हणजे भाड्याची का असेना, पण आपण जिथे राहणार आहोत अशी खोली आपली झाली. त्यानंतर त्याने कृष्णमूर्ती विकत घेतली आणि त्या कृष्णाला त्या आपल्या खोलीत एका कोनाड्यात आणून बसवलं आणि रोज कृष्णांची पूजा करतो. एक 6 महिने, वर्ष झालं आणि त्या कृष्णांच्या पूजा करत असताना भगवान कृष्णांना रोज प्रार्थना काय करतो? हे परमात्मा, हे भगवंता, हे गोपाल कृष्णा, तुझी मी रोज पूजा करतो. मला यातून फार मोठं काही देऊ नको. देणार असेल तर माझ्या स्वतःच्या मालकीचं एक घर, आता अर्थात मुंबईमध्ये घर म्हणजे काय 2 BHK किंवा 1 BHK असं काहीतरी मला मिळवून दे, अशी रोज कृष्णांना प्रार्थना करतो. वर्ष झालं, 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाली, पण या भाड्याच्या खोलीतून याला स्वतःच्या खोलीत जायला काय अजून जमलं नाही. काय कारण काही असू दे, पण कृष्णांना प्रार्थना जी रोज चालू होती ती चालूच होती. एक दिवस काय त्याच्या योगायोगानं तो कीर्तना करता आला, कीर्तनाला बसलाय आणि कीर्तनामध्ये कीर्तनकारांनी एक श्लोक सांगितला. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामो श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. रामांची उपासना केली, रामांची पूजा केली की काय होतं? आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां. जी काही आपल्यावर येणारी संकट असतील, जी काही आपत्ती असतील, आपदा असतील, त्या सगळ्या रामकृपेने बाजूला होतात. संकट, आपत्ती ते सगळं बाजूला होतं. आणि दातारं सर्वसंपदां, सगळ्या प्रकारची संपत्ती, सगळ्या प्रकारचं चांगलं जे काय असेल, संपदा ज्या काही असतील त्या रामांच्या कृपेने मिळतात. हा श्लोक आणि त्या श्लोकावरचं विवेचन त्याने ऐकलं आणि हा घरी येताना विचार करतोय, अरे माझी उपासना चुकली. मी आतापर्यंत कृष्णांची उपासना करत होतो आणि कृष्णांना प्रार्थना करत होतो की मला 1 BHK 2 BHK काय असेल ते मिळवून द्या म्हणून. माझी उपासनाच चुकली. असं करायला पाहिजे. इथे कृष्ण नाही, रामांची उपासना केली पाहिजे. दातारं सर्वसंपदा.
राम म्हणाले सगळ्या प्रकारची संपत्ती देतात असं कीर्तनकारांनी सांगितलं. म्हणून याने केलं काय, त्या कीर्तनाहून घरी जाताना जाता जाता एक रामांची मूर्ती विकत घेतली आणि आता त्या कोनाड्यात ठेवलेली जी कृष्णाची मूर्ती होती ती काढली, कृष्णाची मूर्ती वर ठेवली फळीवर आणि त्या कोनाड्यात रामांची मूर्ती स्थापन केली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून रामांच्या उपासनेला सुरुवात झाली आणि रामाना काय असेल ती पूजा करायची, प्रार्थना करायची. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी येताना याने उदबत्ती वगैरे रामांच्या पूजेकरता काही सोयी म्हणून उदबत्ती वगैरे घेऊन आला, चांगली सुगंधी उदबत्ती. नित्याप्रमाणे पूजेच्या वेळेला ती उदबत्ती लावली. उदबत्ती त्या कोनाड्यात असलेल्या रामांच्या समोर लावली आणि हा आपल्या कामाकरता निघून गेला. थोड्या वेळानं पुन्हा काम आवरून आला आणि त्याच्या लक्षात आलं काय होतंय, मी उदबत्ती रामांच्या समोर लावतो पण ती उदबत्ती लावल्यानंतर त्याचा धूर जो आहे तो वरती कृष्णांकडे जातो. म्हणजे परिणाम काय होतो, लावली उदबत्ती रामा करता पण त्याचा सुगंध मिळतोय कृष्णाला. हे असं होता कामा नाही. ज्याच्या करता लावली त्यालाच मिळाली पाहिजे, कृष्णांना याचा वास येता कामा नये. म्हणून याने केलं काय, 2 कापसाच्या फुलवाती घेतल्या आणि कृष्णांच्या नाकात घालून ठेवली. आता नाकात कापूस केव्हा घालतात हो, या कृष्णांच्या नाकात फुलवाती 2 गेल्या. रात्रीचं काय असेल ते भोजन झालं आणि हा झोपला. तो झोपला, झोप व्यवस्थित लागली आणि याला स्वप्नामध्ये भगवान कृष्ण आले. स्वप्नामध्ये भगवान कृष्ण आलेले बघितले याने आणि कृष्णाला प्रश्न विचारला, देवा आज तुम्ही कसे काय माझ्या स्वप्नात, म्हणजे मी तुमची याच्या अगोदर उपासना करत होतो त्यावेळेला कधी स्वप्नात आलात नाही. रामांची उपासना सुरू केली आणि तुम्ही स्वप्नात यावं, हा काय योगायोग. कृष्ण म्हणाले, मी स्वप्नात आलोय कशा करता तुला सांगतो, अगोदर माझ्या नाकातला कापूस काढ. अरे लोकांचा काय समज होईल, नाकात कापूस केव्हा घालतात माहिती आहे का तुला, तो कापूस काढ नाकातला. ते म्हणाले, मी कापूस काढतो पण मी रामांकरता लावलेली उदबत्तीचा वास तुम्ही घेता म्हणून मी तो नाकात तुमच्या कापूस घातलाय. ते म्हणाले, ठीक आहे मी उद्यापासून वास घेत नाही झालं तरी, पण अगोदर आधी उठ आणि नाकातला कापूस काढ, माझा श्वासोच्छ्वास बंद झालाय. तो म्हणाला, काढतो. आता नाहीतरी अनायसे तुम्ही भेटलाच आहात, तुम्ही माझ्यावर कृपा करण्याकरता असेल नाहीतर नाकातला कापूस काढायला सांगण्याकरता असेल, काही का असेल, आपण माझ्या समोर आलात, माझ्याशी बोलताय. माझं एक काम करा, मी तुमची उपासना का करत होतो, माझ्या स्वतःच्या मालकीचं काय तुम्हाला शक्य असेल तर 1 BHK झालं तरी चालेल, तेवढं द्या, मग माझं काम होईल. तेवढं दिलं की मी नाकातला कापूस काढतो. भगवंत म्हणाले, अरे तू रोज प्रार्थना करायचास 1 BHK द्या, 1 BHK द्या म्हणून, वास्तविक माझ्या मनात तुला 2 BHK द्यावं असं होतं, पण तू मागतानाच 1 BHK मागतोयस म्हणून मी आतापर्यंत तुला दिलं नव्हतं. तेव्हा मागताना केव्हा तरी म्हटलं, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, 3 वर्षात मी वाट बघतोय, एकदा तरी असं 2 BHK द्या म्हणून. कायम मागताना 1 BHKच मागतोस आणि तुला द्यायचं तर आहे मला 2 BHK, मग कसं चालणार. म्हणून मी एवढे दिवस केलं नाही. तो म्हणाला, ठीक आहे 2 BHK तर 2 BHK काढतो नाकातला कापूस, पण तेवढं द्या, उद्या तुझी व्यवस्था करतो असं सांगितलं. यातला विनोद सोडून द्या, मला मुख्य मुद्दा असा सांगायचा आहे की याची इच्छा, अर्थातच हा दृष्टांत कल्पित आहे. याला कृष्णांचं दर्शन झालं, या दर्शन होण्यामागे भावना काय होती असेल, कशासाठी म्हणून भगवंतानी दर्शन दिलं, त्या मूर्तीच्या नाकात कापूस घातला म्हणून भगवंत प्रसन्न झाले, एवढं क्षुल्लक कारण असेल, मुळीच नाही. इथे भगवान प्रकट होण्यामागे कारण असं आहे की ते प्रसन्न झाले, प्रकट झाले. यामागचं कारण नेमकं एवढंच आहे की मी लावलेल्या उत्पत्तीचा वास कृष्ण घेतोय, याचा अर्थ त्या मूर्तीमध्ये देव आहे, ही भावना कुठेतरी दृढ झाली आणि त्या भावनेने भगवंत प्रकट झाले. मला मुख्य मुद्दा हा सांगायचा आहे, आम्ही फक्त इथे आल्यानंतर ती मूर्ती आहे, ते दगड आहे, दगडामध्ये घडवलेलं ते शिल्प आहे म्हणून त्याच्याकडे बघायचं नसतं.
तिथे परमात्मा आहे, तो भगवंत आहे. फक्त एवढं लक्षात ठेवलं ना तरी या सगळ्या कीर्तनाचं सार लक्षात ठेवल्यासारखं होईल. त्या मूर्तीच्या समोर बसावं, आपलं दुःख असेल, सुख असेल, जे जे काही असेल ते भगवंतांना सांगावं. मला काय हवंय काय नको तो नंतरचा विषय आहे, पण भगवंतांना आपलं सुख दुःख सांगून त्या मूर्तीमध्ये परमात्मा आहे आणि त्याची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. जर माझं कर्तव्य मी व्यवस्थित करत असेल तर मला काय द्यायचं याची त्याची जबाबदारी आहे. ज्या अर्थी मी माझं कर्तव्य व्यवस्थित करतोय त्या अर्थी तो आपली जबाबदारी व्यवस्थित संपन्न करणार. अशी ज्या वेळेला दृढ भावना आमची एकत्रित होते, मनातून दाटून येते, त्याला भक्तीतला भाव असं म्हणतात. दुसरा भाव म्हणजे दुसरं तिसरं काहीही नाही हो. हा भाव आमच्या मनामध्ये जागृत झाला की प्रत्यक्ष परमात्मा भगवंत येतो. असा कुणाचा झाला? अत्रि ऋषी आणि अनसुया देवी यांचा झाला. आणि त्याकरता भगवंतांना यावं लागलं. आमचे मूळ पद्यकार वासुदेवानंद सरस्वती वर्णन करतात, कोण या जगाचा करी परिपाळ, कोण या जगाचा करी परिपाळ, होऊनी कनवाळ, होऊनी कनवाळ, काळत्रयी कोण या जगाचा करी परिपाळ, कोण या जगाचा. कोण या जगाचा काळत्रयीमान्य असा नवधान्य, काळत्रयीमान्य असा नवधान्य, तुझ वीण अन्य धन्य दत्ता, तुझ वीण अन्य धन्य दत्ता. कोण या दत्ता अभय तुझी माऊली विश्वाची, दत्ता अभय तुझी का वासुदेवाची बच्ची करीसी, का वासुदेवाची बच्ची करीसी. कोण या जगाचा करी परिपाळ, कोण या जगाचा, कोण या जगाचा करी परिपाळ. सर्व भक्तगणाला एक नम्र विनंती आहे की महाराजांच्या जन्मोत्सवानंतर आपण हा कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी कोणी उठून उभं राहू नये. आपण आज त्या जाग्यावरच राहून या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. पाळण्याच्या वेळी देखील कोणी स्टेजच्या जवळ वगैरे येऊ नये. बाळ जन्मानंतर गाभाऱ्यामध्ये महाराजांच्या भेटीसाठी जाईल
आल्यानंतर सर्वांना महाराजांचं दर्शन होईल आणि दर्शनाच्याच वेळी पंचपदी वगैरे होणार आहे. त्यामुळे कृपया सर्व भक्तांनी आम्हाला सहकार्य करावे ही एक नम्र विनंती. आणि फुलं देखील बाळ ज्यावेळी आपल्याकडे येईल त्याच वेळी फुलं अर्पण करावी एक विनंती आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
कट्टे सगळ्यांनी नामस्मरण करूया. आपल्या बाजूला बसलेल्या माणसाने टाळी वाजवली नाही तरी आपल्याला वाजवायला हरकत नाही. बाजूचा वाजवतोय का, त्याचा आवाज येतोय का असं बघण्याची गरज नाही. भगवंतांच्या नामामध्ये स्वतः आनंद घेऊया. आणि प्रत्येकाला वाटतंय दत्तप्रभूं अवतारित व्हावे आणि त्याकरता आपण सगळे जमलो. मग त्या तळमळीने त्या कळकळीने भगवंतांना हाक मारूया. निश्चित परमात्मा भगवंत येतील अशी श्रद्धा ठेवा, भावना ठेवा आणि त्या कळकळीने भगवंतांना खणखणीत आवाजात हाक मारूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा कैलास कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळारी. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळारी. कारुण्य सिंधो भव दुःख हारी तुझ बीड शंभो मज कोण तारी. बर्फाच्या शिळेवर कैलास पर्वती बसलेले भगवान शंकर आणि योगायोगाने तिथे ब्रह्मदेव आणि महाविष्णू या तीनही देवता आपापल्या देवींसह म्हणजे भगवान महाविष्णूंसह लक्ष्मी, पार्वती भगवान शंकरांच्या बरोबर आणि सावित्री देवी ब्रह्मदेवांच्या बरोबर अशा सहाही देवता एकत्र बसल्या आहेत.
आणि आपापसामध्ये यांची चर्चा चालू आहे. ही चर्चा चालू असताना या सहाही देवता आपापसामध्ये चर्चा करत असताना अचानक कानावर नाद आला हो. हरिनारायण जय नारायण, हरिनारायण जय नारायण, जय जय नारायण नारायण, जय जय नारायण नारायण, हरिनारायण जय नारायण, हरिनारायण जय जय नारायण नारायण, जय जय नारायण नारायण, जय जय नारायण नारायण. नारायण देवर्षी नारद आले. देवर्षी नारदांना बघितलं. वास्तविक नारदांना बघितल्यानंतर सगळ्यांनाच आनंद होतो. म्हणजे देवांकडे गेले तरीही आनंद, असुरांकडे गेले तरीही आनंद. इथे देवर्षी नारद आलेले बघितले आणि या देवांना आनंद झाला. पण ज्या देवी होत्या त्यांच्या मनामध्ये पाल चुकचुकली. आज काहीतरी म्हणजे हा आलाय खरा, काय घेऊन आला असेल, काय सांगण्याकरता आला असेल सांगता येत नाही. पण बघूया म्हणून देवर्षी नारद आले आणि सर्व देवतांना नमस्कार केला आणि म्हटलं, महाराज आज सगळे एकत्र आपापल्या देवींसह काय कारण आहे हो? ते म्हणाले, नारदा आमचं कारण बाजूला राहू दे, तू आधी का आलायस? म्हटलं काही नाही देवा, सहज दर्शनाकरता आलो. तुमच्या दर्शनाकरता वैकुंठामध्ये गेलो, तिथे कळलं की कैलास पर्वतावर गेले. म्हटलं ठीक आहे, तोपर्यंत आपण आमच्या पिताजींची भेट घ्यावी म्हणून सत्यलोकामध्ये गेलो. तिथेही कळलं की ब्रह्मदेव सुद्धा कैलास पर्वतावर गेले. मग सगळेच तिकडे गेलेत, काय आहे म्हणून बघावं म्हणून मी इथे आलो. म्हटलं ठीक आहे नारदा, तू आलास आम्हाला आनंद आहे, पण खरोखरच सहज दर्शनाकरता म्हणून आला होतास की काय? म्हटलं देवा, आता तुम्ही पुन्हा पुन्हा विचारताय, पण माझ्या मनात तसं काहीही नाही. मी खरोखरच तुमच्या दर्शनाकरता आलो. बरं मग आत्ता आलास, तो आलास कुठून? ते म्हणाले, मृत्यू लोकातून आलो, पृथ्वीवरून आलो. असं? मग पृथ्वीवर मृत्यू लोकामध्ये सगळं व्यवस्थित चाललंय ना? म्हटलं देवा, सगळं व्यवस्थित चाललंय हो. तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा आणि तुमच्या एकंदरीत परिपालनातून सगळं व्यवस्थित चालू आहे. तरी पण म्हटलं कुणाला काही दुःख असेल, कुणाच्या काही व्यथा असतील आणि त्या सांगण्याकरता म्हणून आलायस का? म्हटलं काही दुःख नाही, व्यथा नाही, फक्त आता तुम्ही विचारता म्हणून सांगतो. एक आश्चर्यकारक गोष्ट बघितली. म्हटलं आश्चर्यकारक? हो, आणि ती देवतांना सांगावी एवढी आश्चर्यकारक आहे. म्हणजे आश्चर्यकारक गोष्टी आम्ही आमच्या दृष्टीने बऱ्याच असतात, पण देवांना सांगावी इतपत आश्चर्यकारक गोष्ट अशी काय? म्हणजे तू काय बघितलंस? देवर्षी नारद म्हणाले, मी असं बघितलंय, पृथ्वी लोकात असलेली म्हणजे सामान्य मनुष्य म्हणून जन्माला आलेली एक स्त्री, पण ती स्त्री आपल्या पातिव्रत्याच्या धर्माच्या पालनानं, पातिव्रत्य पालनानं तिने देवतांना सुद्धा आपले दास करून घेतले. महाविष्णू म्हणाले, नारदा काय सांगतोस? देवतांना सुद्धा दास करून घेतलंय? अरे आम्ही ऐकून घेतो म्हणून काही सांगतोस? तुमच्या कीर्तनकारांची एक सवयच असते. म्हणजे साधारण आपल्याकडे एक मालवणी भाषेमध्ये गावठी पद्धतीची एक म्हण आहे, 1 हात तवस आणि 12 हात बी. तशी तुमची पद्धत आहे म्हणा. एवढी गोष्ट असेल तर ती एवढी करून सांगता तुम्ही कीर्तनकार, आणि त्यातला नारदा तू तर आद्य कीर्तनकार. उगाच सांगतोस म्हणजे देवतांना सुद्धा जिने दास करून घेतलंय असं सांगतोस. अशी स्त्री आणि ती सुद्धा म्हणे मनुष्य, सामान्य असं सांगतोस.
म्हटलं सामान्य मनुष्य म्हणून जन्माला आली आहे, पण तिने आपल्या पातिव्रत्याच्या धर्माने असामान्य अशी कीर्ती मिळवली आहे आणि त्याबरोबर देवतांना दास करून घेतलंय. हे मी सांगतो, हे त्रिवार सत्य आहे. म्हटलं देवतांना दास केलंय म्हणजे काय केलंय? देवा तुम्ही विचारता म्हणून सांगतो. मला सांगा, अग्निनारायण हे देवच ना? म्हटलं हो. सूर्यनारायण देवच ना? म्हटलं हो. वायू देवताच ना? म्हटलं हो. मग या सगळ्या देवता तिच्या आश्रमामध्ये ती सांगेल तसं वागतात. नारदा काय सांगतोस? ती सांगेल तस? हो. अग्निनारायण तिला त्रास होईल म्हणून फक्त अन्न शिजवण्यापुरता तेवढीच दाहकता निर्माण करतो. आजूबाजूला दाहकता त्याची भासत नाही, तिला त्रास होता कामा नाही. असं त्या अग्निनारायणाला भीती वाटते तिची. सूर्यनारायण सुद्धा तिच्या आश्रमावर आले की थोडीशी दाहकता त्यांची कमी होते सूर्यनारायणाची. का? पतिव्रता आहे आणि तिने जर एकदा बघितलं आणि शाप दिला तर त्या सूर्यनारायणाला भीती वाटते. वायू नारायण सुद्धा तिच्या घराकडून जाताना फार अलगद जातात, कारण तिच्या अंगणामध्ये, तिने स्वच्छ केलेल्या अंगणामध्ये एखादं झाडाचं पान येईल म्हणून त्या वायूला भीती वाटते. आणि जर समजा एवढं करून कचरा असला तर वायू आपल्या बरोबर घेऊन जातो. म्हणजे तिच्या अंगणाची झाडलोट करण्याची जबाबदारी तुमच्या वायू देवतेने घेतली. असे सगळ्या देवता तिच्या चरणाकडे तिचे दास झालेले आहेत. मला तर असं वाटतंय, देवर्षी नारद सांगतात, मला तर असं वाटतंय की तिच्यासारखी पतिव्रता या त्रिखंडात, या त्रिभुवनात दुसरी कोणीच नाही. तिच्यासारखी पतिव्रता नाही असं ऐकलं. या देवतांमध्ये काही तसं मोठं झालं नाही, पण त्यांच्या बरोबर त्यांच्या ज्या देवी होत्या त्यांनी ऐकलं आणि उठून उभ्या राहिल्या. नारदा काय म्हणालास? परत एकदा बोल. हो, तिच्यासारखी पतिव्रता या त्रिभुवनात नाही. नारदा, त्रिभुवनात म्हणतोयस तू, पृथ्वी तलावर नाही असं म्हटलं असतं एक वेळ आम्ही मान्य केलं असतं. पण या त्रिभुवनात म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही ठिकाणात तिच्यासारखी पतिव्रता नाही असं बोलतोस आणि आम्ही तिघी इथे असताना? हो हो म्हटलं, तुम्ही असताना सुद्धा मी तसं म्हणतो. काय काय चुकीचं आहे? म्हटलं नारदा, आमच्यापेक्षा सुद्धा ती पतिव्रता आहे. आहे नाही आहेच मी सांगतो खात्री, तुमच्यापेक्षा सुद्धा ती पतिव्रता श्रेष्ठ आहे. म्हटलं कुणाचं सांगतोयस तू? अत्रि ऋषींची भार्या अनसूया. शरयू नदीच्या तीरावर असलेला त्यांचा आश्रम, आणि त्या आश्रमामध्ये ही अनसूया आपल्या पतीची अशी काही सेवा करते. त्या सेवेने आपल्या पतीला तर त्याने वश करून घेतलंच आहे, पण पती हा परमेश्वर, भगवंत, देव मानून त्या पद्धतीने त्याची आज्ञाप्रमाण या पद्धतीने ती सेवा करते. आणि त्या सेवेने तिला बाकी सगळ्या देवता तर प्रसन्न आहेतच, पण तिचे पतीही तिच्यावर प्रसन्न आहेत. तिचा एक केस सुद्धा कोणी वाकडा करू शकत नाही. असं ऐकल्यानंतर या तिन्ही देवता कैलास पर्वतावरून पार्वती देवी आपल्या महालात निघून गेल्या. या दोघी एक सत्यलोकामध्ये, एक वैकुंठ लोकामध्ये आपापल्या महालात निघून गेल्या. त्या निघाल्या आणि मग या देवतांनी, ब्रह्मा, विष्णू, महेशांनी सांगितलं, नारदा, आमचं सगळं व्यवस्थित चालू होतं, पण तू इथे आलास आणि हे सगळं बिघडून गेलं. असं कर, निदान बरं दुसरी गोष्ट, आमच्या दर्शनाकरता आला होतास, तेवढं दर्शन घ्यावं, नमस्कार करावा, जावं होतं निघून, पण हे सगळं सांगण्याकरताच जणू काही इथे आला होतास. आता या तिघींची व्यवस्था काय? म्हटलं आता भगवंता मी काय सांगणार, तुम्ही म्हणजे तुमच्या पत्नी, तुमच्या देवी, त्यांची समजूत कशी काढायची तुमचं तुम्ही बघा. मी फक्त जे काही सत्य होतं तेवढं फक्त तुमच्या समोर ठेवलंय, येतो मी. नारायण, देवर्षी नारद निघून गेले. ते निघून गेले आणि या तीनही देवता, ब्रह्मा, विष्णू, महेश, आपापल्या देवींच्या महालामध्ये आल्या आणि समजूत घालताय. अगं काय त्या नारदाच्या नादाला लागला? मी मगाशी म्हटलं नव्हतं तो कीर्तनकार आहे, एवढी गोष्ट एवढी करून सांगतो म्हणे सगळ्या देवता दास आहे, तिच्यावर प्रसन्न आहे. काही नसतं असं, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तो उगाच खोटं तिची स्तुती करत होता. या तिन्ही देवींनी सांगितलं, देवा प्रभू
तो खोटी असू दे खरी असू दे, पण तुमच्या समोर तो बोलत होता, तुम्हाला एकालाही बोलता आलं नाही, ज्या अर्थी तुम्ही सुद्धा ते निमूटपणे ऐकून घेतलं, हा आमचा अपमान आहे. तेव्हा देवा, आता तुमच्यावर आम्ही एक जबाबदारी देणार आहोत. म्हटलं काय? ती जी एवढी पतिव्रता आहे या त्रिभुवनामध्ये, ती म्हणे शोभून दिसणारी तिच्यासारखी पतिव्रता दुसरी कोणी नाही, असं जो नारद सांगत होता ना, तिचं पातिव्रत्य भग्न कर. देव म्हणाले, आता तिचं पातिव्रत्य भग्न करायचं म्हणजे आम्ही करायचं काय? असं करा, आम्ही सांगतो काय करायचं. तिथे जा आणि त्यांच्याकडे अन्नदान होतं म्हणे, तेव्हा दुपारच्या वेळेला जा आणि तिच्याकडे भिक्षा मागा. भोजनाकरता म्हणूनच जा आणि भिक्षा मागितल्यानंतर, भोजनाकरता गेल्यानंतर ती भोजन वाढील, पण आम्हाला इच्छा भोजन दे म्हणून सांग. आणि इच्छा भोजन मागताना तिच्याकडे काय मागायचं? तिला नग्न भिक्षा घाला असं सांग. असं सांगितलं आणि या तिन्ही देवी या आपापल्या पतिराजांकडे हट्ट धरतात. त्यामुळे बिचारांचा नाईलाज होतो. महाविष्णू असले तरी, ब्रह्मदेव असले तरी, भगवान शंकर असले तरी आपल्या स्त्रियांच्या हट्टा करता म्हणून निघतात. हो, आता काय करावं? तिथे गेल्यानंतर कदाचित फजिती होणार आहे हे माहिती सुद्धा आहे भगवंतांना. पण काय असतं, राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्री हट्ट, या तीन हट्टापुढे माणूस कितीही घट्ट असला तरी तो मठ्ठ होतो. त्यामुळे या तिघांचाही नाईलाज झाला आणि तिघेही याचकाच्या, भिक्षुकाच्या वेशामध्ये या अत्रि ऋषींच्या आश्रमापर्यंत आलेत. आणि करीती पुकारा, हे तिघेही जण आले. वाढ आई भिक्षा करीती पुकारा, वाढ आई भिक्षा करीती पुकारा. आश्रमाच्या दारा येऊन या, आश्रमाच्या दारा येऊन या, वाढ आई भिक्षा करीती पुकारा, वाढ आई भिक्षा करीती पुकारा. वाढ आई भिक्षा करीती पुकारा. पुकारा ऐकुनी वंदिले अतिथी, पुकारा ऐकुनी वंदिले अतिथी. भाग्य माझे किती दर्शनीच, भाग्य माझे किती दर्शनीच. वाढ आई भिक्षा करीती पुकारा, वाढ आई भिक्षा करीती पुकारा, करीती पुकारा, करीती पुकारा. आश्रमाच्या द्वारावर आले आणि पुकारा केला. अनसुया माता आत घरात काही काम करत होत्या, चटकन बाहेर आल्या. तीन याचकांना बघितलं, पाद प्रक्षालन झालं, आत बसवलंय आणि म्हटलं असं करा, थोड्याच वेळात माझे पती येतील. माध्यान्ह स्नाना करता गेले. ते आले की त्यांच्या बरोबरच तुमचं पान वाढते, बसा थोडा वेळ. नाही नाही म्हटलं, आई आम्हाला गडबड आहे, आम्हाला जायचंय, आम्ही खूप दिवसाचे उपाशी आहोत, खूप भूक लागली. असं करा, आम्हाला अगोदर वाढून घ्या. या देवतांच्या मनात भीती आहे की ही पतिव्रता आणि तिचे हे पती, दोघांनाही आमचं हे गुपित जर कळलं, काय करतील सांगता येत नाही. ते यायच्या अगोदर उरकलेलं बरं. ती म्हणाली ठीक आहे, मग तुमचं अगोदर पान वाढते म्हणून तयारी करतेय. पण या तीनही देवतांनी सांगितलं, म्हटलं आई आम्ही एक वेगळीच इच्छा धरून आलो होतो. म्हटलं काय? तुम्ही आम्हाला भिक्षा वाढा, भोजन वाढा, नाही असं नाही, पण आम्हाला नग्न भिक्षा पाहिजे. असं ऐकलं आणि या अनसुया मातेने विचार केला की आजपर्यंत एकही याचक विनमुख गेला नाही, हे बरोबर आहे, पण अशी मागणी कुणी केली नव्हती. ज्या अर्थी अशी मागणी माझ्याकडे कोणीतरी करतोय, त्या अर्थी हे याचक कोणी सामान्य नव्हे. आत आली, आपल्या पतींचं स्मरण केलं
आणि त्यांच्यावर आपल्या पतींच्या स्मरणाचं पाणी शिंपडलं. आणि ह्या तीनही या त्रिभुवनातल्या सम्राट असलेल्या देवता छोटी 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 बाळं झाली. त्या बाळांना त्यांनी जसं मागितलं होतं, नग्न भिक्षा, म्हणजे ज्याला अग्नीचा स्पर्श झाला नाही अशी भिक्षा, म्हणजे त्यांना आपलं स्तन्य दूध पाजलंय आणि त्यांना झोपवलंय पाळण्यामध्ये आणि पाळणं घातलीये. असं चालू असताना अत्रि ऋषी स्नान करून आले. आल्या आल्याच आश्रमात बघितलं आणि म्हटलं, अनसूये तुला माहिती नाही का, अगं रिकामा पाळणा हलवायचा नसतो असं म्हणतात. ती म्हणाली, असं काय म्हणता, पाळणा रिकामा आहे, जरा बघा तरी, 3-3 बाळ आहेत. अत्रि ऋषी म्हणाले, 3-3? अगोदर काहीच कल्पना नाही, सांगायचंच तरी, म्हणजे काहीतरी व्यवस्था करता आली असती, मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, म्हणजे काहीतरी अशी व्यवस्था करता येते ना. काहीच कल्पना दिलीच नाही. म्हणून बघितलं आणि अंतर्ज्ञानाने जाणलं या तीनही देवता आहेत. आपल्या पत्नीची ओळख अत्रि ऋषींना होतीच, पण आता अधिकार सुद्धा कळला आणि यांच्यावर पांघरून घातलंय. आणि या देवता लहान बाळ होऊन या अत्रि ऋषींच्या आश्रमामध्ये आहेत ही गोष्ट कळली. कुणाला? देवर्षी नारदांना. आणि पुन्हा नामस्मरण करत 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 नामस्मरण करत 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 देवर्षी नारद आले हो आश्रमामध्ये. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 नारायण. देवर्षी नारद आले आणि नारद आलेले कळले. हे आकाराने लहान बाळ झाली होती हो, पण प्रत्यक्ष देवच होते. या देवांमध्ये चर्चा सुरू झाली, अरे तो आला, बहुतेक आमची फजिती होणार. म्हणून प्रत्येक जण पांघरून आपलं वर ओढतोय, आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न करतोय. पण देवर्षी नारद ते म्हटलं, ऋषी तुम्हाला 3-3 बाळं झाली असं ऐकलंय आम्ही, आम्हाला सांगितलं नाही. म्हटलं हो, जरा बघू तरी कुठे आहे. म्हणून पाळण्याकडे गेले. पांघरुण बाजूला करतायत, या देवता पांघरुण वर ओढतायत, नारद खाली ओढतायत. ही सगळी फजिती बघितली आणि थेट वैकुंठ लोकामध्ये, सत्य लोकामध्ये, कैलास पर्वतावर आल्या. या तीनही देवींना ही बातमी सांगितली आणि त्यात देवींना कळला तिचा अधिकार. म्हणाले, आता पण नारदा, आता तुम्ही सांगितलं तर असं सगळं वर्णन केलं म्हणून आमचे पती आम्ही पाठवले, आमचे पती पुन्हा द्या. म्हटलं तुम्ही पाठवले ते गेले तसे तुम्ही घेऊन या. म्हणून या तिन्ही देवींना घेऊन देवर्षी नारद अत्रि ऋषींच्या आश्रमामध्ये आलेत. आणि या तीनही बाळांना बघितलं आणि अनसूया मातेने सांगितलं, यातला तुमचा कोण असेल तो तुम्ही उचला आणि घेऊन जा. आता ही तिन्ही बाळ सारखीच दिसतायत हो. म्हणजे गंमत अशी वर्णन केलंय. पार्वतीने चटकन उचलले भगवान महाविष्णू, लक्ष्मी देवीने उचलले ब्रह्मदेव, सावित्री उचलतायत महाविष्णू. काही सगळा गोंधळच उडाला. शेवटी या अनसूयेला नमस्कार केला या तिन्ही देवींनी. हे बघ, तुझं पातिव्रत्य आणि तुझं तेज आम्ही ओळखलं नव्हतं, आम्हाला क्षमा कर, आमचे पती आम्हाला पुन्हा दे असं सांगितलं. पुन्हा आपल्या पतींचं स्मरण करून पाणी शिंपडलं. या तीनही देवता प्रगट झाल्या आणि प्रसन्न होऊन अत्रि ऋषींना अनसूया मातेला म्हणाले, तुम्हाला काय हवं असेल ते वर मागून घ्या. ते म्हणाले, इथे आलात, मला आई म्हणालात आणि माझं स्तन्य प्यालात, तशीच लहान लहान बाळ माझ्या पोटी तुम्हीच अवतारित व्हावं, जन्म घ्यावा असं वाटतंय, तेवढी इच्छा पूर्ण करा. तथास्तु म्हणाले. ही 6ही देवता पुन्हा आपापल्या ठिकाणी गेल्या आणि अत्रि ऋषी, अनसूया माता या दोघांचा प्रपंच सुरू असताना अनसूया मातेला दिवस गेलेत. यथाकाळी योग्य काळी परमात्मा यायचा म्हटल्यानंतर तसं सगळी परिस्थिती आणि ती वेळ यावी लागते. जी वेळ बोर्डावर लिहिले ती वेळ आल्याशिवाय भगवंत कसे येतील. त्यामुळे भगवंत येण्याकरता भगवंतानीच वर्णन केलंय. सर्व ऋतूमध्ये
सर्व मासांमध्ये मार्गशीर्ष मास तो म्हणजे प्रत्यक्ष भगवंत आहेत असं भगवंतानी ग्वाही दिली. अशा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि पौर्णिमा तिथीला भगवंत अवतारित होण्याकरता म्हणून या अत्रि ऋषी अनसूया माता यांच्या पोटी जन्म घेण्याकरता म्हणून मार्गी प्रदोषकाळी अत्रिगृही अवतरुणी झाला प्रकट स्वभक्त कैवारी. राम राम हरे हरे राम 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 सीतापते राम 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 सीतापते राम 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 सीतापते राम राम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. संध्याकाळची वेळ, प्रदोष काळ, आणि या प्रदोष काळी अनसूया माता प्रसूत झाली आहे आणि हिच्या पोटी प्रत्यक्ष भगवंताने अवतार घेतला. त्यामध्ये भगवान शंकर दुर्वास मुनी, ब्रह्मदेव चंद्र या दोघांनीही आपल्या आईचा निरोप घेऊन आपापल्या ठिकाणी निघाले आणि भगवान महाविष्णू अवतारित होऊन या अत्रि ऋषींच्या अनसूया मातेच्या आश्रमामध्ये आपल्या सगळ्या बाललीला करतायत. इथे बाळ जन्माला आलं म्हटल्यानंतर अनेक सुवासिनी स्त्रिया एकत्र आल्या आहेत आणि या भगवंतांना मांडीवर घेऊन स्नान घालतायत. या सुवासिनी स्त्रिया म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या कोणी नव्हत्या हो. ज्या चरणकमलांपासून निर्माण झालेली ती जगदंबा गंगा माता, प्रत्यक्ष गंगा यमुना या सर्व पवित्र नद्या, त्याच चरणांचा आम्हाला स्पर्श व्हावा, आमचं मूळ स्थान आपल्याला प्राप्त व्हावं याच्याकरता म्हणून भगवंतांना स्नान घालण्याकरता या सगळ्या आल्या. आणि या अनसूया मातेचं कौतुक किती करतात हो. जगतपित्याची माता होनी स्नाना घाली ते, जगतपित्याची माता होनी स्नाना घाली ते, त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सती ते, त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सती ते. जगतपित्याची माता होनी स्नाना घाली ते, त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सती ते, त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सती ते. म्हणती सती ते, गंगा गोदा यमुना येती तशाच देव स्त्रिया, गंगा गोदा यमुना येती तशाच देव स्त्रिया, प्रभुला घेऊनी मांडीवरती स्नाना घालाया, प्रभुला घेऊनी मांडीवरती स्नाना घालाया, जगतपित्याची माता होनी स्नाना घाली ते, त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सती ते, त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सती ते. त्या प्रत्यक्ष परमात्म्याला ज्याच्या पायापासून या गंगेची निर्मिती झाली
ती गंगा, ती यमुना, सर्व पवित्र नद्या एकत्र आल्या आहेत देवीच्या स्वरूपामध्ये, आधी दैविक रूपामध्ये. आणि त्या परमात्म्याला मांडीवर घेतलं आणि स्वच्छ स्नान घातलं, आंघोळ झाली. भगवंताना वास्तविक ज्याचं नाम घेतल्यानंतर आमच्यासारख्या सामान्यांना जर दृष्ट लागली असेल तर त्याच्या नावाचा उपयोग होतो, त्याच्या भस्माचा आम्ही उपयोग करतो नाव घेऊन, आणि त्यातून आमची दृष्ट जाते. पण अशा या परमात्म्याला, त्रिभुवन सुंदराला दृष्ट लागू नये म्हणून तीट लावली आहे आणि सुंदर सुंदर वस्त्र परिधान केली. आणि या सगळ्या सुवासिनींनी एकत्र येऊन भगवंतांना पाळण्यात ठेवतायत. काका काका गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, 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 गोपाळ घ्या कुणी गोविंद घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोपाळ घ्या कुणी गोविंद घ्या. जो अतिसुता
गुरुदेव दत्त. प्रत्यक्ष भगवान महाविष्णू मगाशी स्पष्ट केलंय त्याप्रमाणे या तीनही देवता ब्रह्मदेव हे चंद्र स्वरूपामध्ये आज आम्हाला दर्शन देत आहेत. भगवान शंकर हे दुर्वास म्हणून अवतरित झाले आणि त्या भगवान शंकराणी म्हणजेच दुर्वास मुनींनी अनसुया माता अत्रि ऋषींना सांगितलं की आम्ही तपाचरण करणं हेच आमचं काम आहे. घरामध्ये राहावं, प्रपंचामध्ये राहावं, त्यामध्येच आनंद मानावा याकरता आमचा अवतार नाहीये. तेव्हा आम्ही तपाचरणाकरता निघून जातो. मग तुम्ही माझ्या आश्रमामध्ये माझ्या पोटी जन्माला आल्यानंतर तुमच्या बाललीला आम्हाला कशा बघायला मिळणार असं विचारल्यानंतर भगवान महाविष्णूंना या बाकी दोन देवतांनी पुढे केलं आणि भगवान महाविष्णू हे या अत्रि ऋषींच्या अनसुया मातेच्या आश्रमामध्ये राहिले. सर्व प्रकारचा ज्या काही बाललीला त्या या उभयताना लीला दाखवताय, करताय आणि अशा प्रकारे सगळा तो आश्रमातला आनंद, त्या आनंदाचा जर उपभोग घ्यावा, तो आनंद आपल्याला मिळावा याकरता भगवंतांची एकनिष्ठतेनं या दोघांनी केलेली सेवा, जे केलेलं तपाचरण आणि या तपाचरणातून प्रत्यक्ष भगवंत आले. म्हणून भगवान महाविष्णूंनी आपलं आपल्यालाच देऊन टाकलं. म्हणून दत्त, दत्त या शब्दाचा अर्थ आहे देणे. या देवतेला देणे याच्या पलीकडे काही माहितीच नाही हो, म्हणून ही देवता याला दत्त असं म्हणतात. पुढे सगळे अवतार म्हणजे त्या सगळ्या कथा आज सांगायच्या नाहीत, पण कुठलीही अवतार दत्तप्रभूंचे जे अवतार आहेत त्या अवताराची कथा बघा. त्यांनी आपलं आपल्यालाच देऊन टाकलंय. फक्त त्या पद्धतीचा भक्त, त्या पद्धतीची श्रद्धा असलेला कोणीतरी जिथे जातो आणि भगवंतांकडे मागणं मागतो आणि ते मागणंही योग्य असावं आणि ज्याला द्यायचं आहे तोही योग्य असावा, अशा पद्धतीने भगवंतांकडे मागणं केलं की भगवंत निश्चित कृपा करतात. त्याप्रमाणे आपलं आपल्यालाच दिलं म्हणून दत्त आणि अत्रि ऋषींच्या आश्रमामध्ये आले म्हणून, जन्माला आले म्हणून आत्रेय असं यांचं नाव, दत्तात्रेय असं नाव ठेवलंय. अशी ही देवता. आणि सध्या कलियुगामध्ये कृते जनार्दनो देवो त्रेतायाम रघुनंदनः द्वापारे रामकृष्णौच कलौ श्रीपाद वल्लभः. या कलियुगामध्ये दत्त हीच उपास्य देवता आहे. या उपासनेने भगवंत निश्चित कृपा करता. अशा या देवतेने प्रसन्न झाले आणि या अत्रि ऋषी अनसुयांच्या आश्रमामध्ये राहिले. प्रत्येकाला दर्शनाकरता बाळ येतंय. अर्थात नुकतंच जन्मलेलं बाळ आहे, त्यामुळे सगळ्यांना विनंती करतो, कोणी गर्दी करू नका. त्या बाळाला त्रास होईल असा कोणीही त्रास होईल असं वागू नका अशी क्षमा मागून तुम्हाला विनंती करतो. आता पंचपदी भगवान दत्तप्रभूंच्या नामस्मरणाचा जप होईल, नंतर आरती.
परिवार
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्तांसाठी भगवंत अवतार धारण करतो आणि 1 फूट 1.5 फूट असलेल्या संपूर्ण विश्वामध्ये पसरलेल्या भगवंतांना आम्ही त्या फुटाच्या पाळण्यामध्ये झोपवण्यात भक्त प्रेमा करता भगवंतांच्या असतात. फक्त या संपूर्ण विश्वामध्ये संपूर्ण सृष्टीचं आमच्या सहित सर्वांचा पालन करता तो परमात्मा आहे ही भावना दृढ होऊन ज्यावेळेला आम्ही त्या परमात्म्याला भगवंताला हाक मारतो भगवंत निश्चित कृपा करतो हे सांगण्याकरता जगाचा परिपाल कोण या जगाचा परिपाल हो मुनी कनवाळ हो मुनी कनवाळ कोण या जगाचा असा
मौलिकाहना शम्भो भ्रमदेन्द्र ब्रह्मदेव तो नारायणो उपेन्द्र दत्तात्रेयो नितनिश्रतो तारकयो गोविन्द वासुदेवय चरणि परमहंस परिव्राजकाचार्य सर्वस्वन्नो प्रभो विश्वमूर्ते घोराकृष्टादुत्तरास्मान् नमस्ते पापं व्याधिमाधि च दैन्यम् एतिं क्लेशं संहराशतुवदन्यम् आकारन्नो वीक्षैशास्त्रदूते घोराकृष्टादुत्तरास्मान् नमस्ते
हॅलो अनिकेत खया तो उचल ना किती लाईव्ह कट करून सांगतो. त्यानंतर लगेचच आरती होत आहे. ताबडतोब पालखी सुरू आहे. मंदिरच्या मागच्या बाजूला संतोरा ठेवलेला आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. लगेचच आरती सुरू होत आहे आणि आरती झाल्यानंतर ताबडतोब पालखी सुरू होईल. कृपया सर्वांनी याची नोंद घ्यावी विनंती.